स्वयंपाकाचे योग्य नियोजन करून राखी पौर्णिमा स्पेशल व्हेज थाळी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। या स्पेशल व्हेज थाळीमध्ये हॉटेलमध्ये मिळतो असा काजू पनीर मसाला, चटपटीत अशी बटाट्याची भाजी, टम्म फुगलेली पुरी, मऊसर आणि गोडसर असा मोकळा सुटसुटीत झालेला नारळी भात, अळूच्या पानांपासून बनवलेली अळूची भजी, वरण भात, काकडीची कोशिंबीर आणि सगळ्यात शेवटी स्वीट ट्रीट म्हणून पीनट कतली। तर हे सगळे पदार्थ आज आपल्या स्पेशल व्हेज थाळीमध्ये असणार आहेत। तर हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे। शिवाय स्वयंपाकाचे योग्य नियोजन करून हे थाळी कशी तयार करायची ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात। स्वयंपाकाचे नियोजन करताना आपण नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की जेव्हा आपण व्हेज थाळी तयार करतो त्यामध्ये असलेले तिखट पदार्थ कधीही नंतर करायचे, सुरुवातीला गोड पदार्थ करून बाजूला ठेवायचे, जेणेकरून त्या तिखट पदार्थांचा वास गोड पदार्थांना लागणार नाही। अशाच पद्धतीने मी सुद्धा शेंगदाण्यांची बर्फी म्हणजेच पीनट कतली आणि नारळी भात हे दोन्हीही पदार्थ सुरुवातीलाच करून बाजूला ठेवले होते। ह्या दोन्हीही पदार्थांची रेसिपी मी ऑलरेडी अक्षताच किचन या आपल्या यूट्यूब चॅनेलवर अपलोड केलेली आहे। तर सुरुवातीला आपण गोड पदार्थ करून बाजूला ठेवल्यानंतर पुरीसाठीचे पीठ मळायला घेऊयात। तर पुरीसाठी इथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे, 1 टेबलस्पून एवढा बारीक रवा घेतलेला आहे आणि 2 ते 3 चमचे एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे। तर गव्हाचं पीठ, रवा आणि बेसन पीठ हे सगळे जिन्नस घातल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात, थोडंसं तेल घालूयात आणि अर्धा चमचा एवढी आपण यामध्ये साखर घालूयात। आता हे मिक्सचर अगोदर आपण हाताने सुके मिक्सचरच आपण एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स करूयात आणि नंतर थोडे थोडे पाणी घालून पुरीसाठीचे पीठ आपल्याला भिजवत ठेवायचे आहे। आता पुरीचे पीठ आपण झाकून ठेवून थोडा वेळ भिजत ठेवूयात, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात। पुरीसाठीचे पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण चटपटीत अशी बटाट्याची भाजी तयार करूयात। पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे। तेल गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहे। जिरे छान फुलले की बारीक चिरून आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून मिनिटभर परतून घ्यायचे आहे। नंतर यामध्ये मीडियम आकारातला कांदा बारीक चिरून घालायचा, त्यावर थोडेसे मीठ घालायचे म्हणजे लवकर कांदा ब्राऊन होतो आणि 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपण घालणार आहोत 2 छोट्या आकारातले जे लाल बुंद टोमॅटो आहे त्याची प्युरी घातलेली आहे आणि याला तेल सुटेपर्यंत आपल्याला 4 ते 5 मिनटं परतून घ्यायचं आहे। कांदा आणि टोमॅटो पटकन परतावा यासाठी आपण यामध्ये चिमूटभर मीठ घातलेले आहे। आता छान याला तेल सुटलेले आहे। यामध्ये आपण सुके मसाले घालूयात। सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे यामध्ये मी घरातला आपला रेग्युलर मसाला असतो तो घातलेला आहे। सर्व मसाले आपल्याला अगदी लो फ्लेमवर मिनिटभर परतून घ्यायचे आहे। आता यामध्ये मी 4 ते 5 उकडून घेतलेले बटाटे याचे असे मोठे मोठे काप केलेले आहेत ते घातलेले आहे आणि मसाल्याचे कोटिंग या बटाट्याला येईपर्यंत परतून घेतलेले आहे। नंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला लालबुंद टोमॅटो घातलेला आहे। थोडा वेळ परतले नंतर यामध्ये आपण घालायचे आहे गरम पाणी। गरम पाणी अगदी आपल्याला अर्धा वाटी घालायचं आहे। खूप गरम पाणी घालू नका। थोडा वेळ झाकण ठेवून याला वाफ देऊयात। तर 5 मिनटं यावर झाकण ठेवली, मंद आचेवर अगदी याला वाफ दिलेली आहे। बटाटे थोडा वेळ खालीवर करा, परत झाकण ठेवा आणि जवळपास 7 ते 8 मिनटं याला वाफ द्या। तर तुम्ही इथे पाहू शकता की बटाट्यांना छान असे मसाल्यांचे कोटिंग आलेले आहे आणि एकजीव झालेले आहेत। आता यामध्ये आपण कसुरी मेथी हातावर चोळून यामध्ये घालूयात, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मिक्स करून घेऊयात। तर इथे आपली तयार होते चटपटीत अशी बटाट्याची भाजी। थोडा वेळ झाकण ठेवूयात 2 मिनटं। 2 मिनटानंतर झाकण काढून इथे तयार झाली बटाट्याची भाजी। आता आपण अगदी हॉटेल स्टाईल काजू पनीर मसाला कसा तयार करायचा ते पाहूया। त्यासाठी एका पातेल्यामध्ये 2 चमचे अर्धे काप असलेले काजू घातलेले आहेत, 3 मीडियम आकारातले कांदे चौकोनी करून कापलेले आहेत ते या पाण्यामध्ये घालूयात, मिक्स करूयात आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं याला शिजून द्यायचे आहे।
5 मिनिटांनंतर कांदा आणि काजू छान शिजलेले आहेत। आता यामधले पाणी टाकून देऊयात आणि कांदा आणि काजूचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून याचे वाटण तयार करूयात। कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊयात। तेल गरम झाले की यामध्ये आपण काजूच्या पाकळ्या घालूयात। तर अर्धे काप असलेले हे काजू आहेत, त्याला आपल्याला तेलामध्ये ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे। काजूंना ब्राऊन कलर आला की एका वाटीमध्ये काढून ठेवूयात। अशाच पद्धतीने आपण 200 ग्रॅम पनीर सुद्धा तळून घेणार आहोत। तर इथे तुम्ही पाहू शकता पनीरचे मी असे चौकोनी मोठे काप केलेले आहेत। तर हे पनीर सुद्धा आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत छानपैकी तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत। तर पनीर आणि काजू दोन्हीही तळून झालेले आहेत। आता आपण भाजी तयार करायला घेऊयात। त्यासाठी त्याच तेलामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहे आणि 2 तेजपत्ता घालून याला मिनिटभर परतून घेतलेले आहे। यामध्ये मी मीडियम आकारातला बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे। 2 मिनिटं कांद्याला परतले। यामध्ये मीडियम आकारातला बारीक चिरून घेतलेला लालबुंद टोमॅटो घालूयात। थोडेसे मीठ घालूयात आणि परत 2 मिनिटं कांदा आणि टोमॅटो ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊयात। कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झाले की यामध्ये आपण कांदा आणि काजूचे जे वाटण तयार केले होते ते घालूयात आणि याला जवळपास 2 मिनिटं परतल्यानंतर झाकण ठेवूयात। झाकण यावर आपण 4 ते 5 मिनिटं ठेवलेले आहे। आता यामध्ये आपण मसाले घालूयात। तर सगळ्यात अगोदर मी लाल मसाला घातलेला आहे, म्हणजे लाल तिखट घातलेले आहे। घरातला रेग्युलर काळा मसाला घातलेला आहे आणि हळद पावडर घालून याला व्यवस्थित या वाटणामध्ये मिक्स केलेले आहे। नंतर या वाटणामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात। अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालूयात। 2 मिनिटं परतून घेऊयात आणि मंद गॅस करून झाकण ठेवायचे आहे। 5 मिनिटं याला वाफ द्यायची आहे। 5 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूयात। परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून 2 मिनिटं परत याला वाफ देऊयात। तर अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता या वाटणाला छान असे तेल सुटले आहे। यामध्ये मी पळीपळीने थोडे थोडे गरम पाणी घालून याला मिक्स करून घेत आहे आणि नंतर यामध्ये गरम पाणी घातलेले आहे आणि मिक्स करायचे आहे। काजू पनीर मसाल्यासाठी थोडीशी थिक ग्रेव्ही छान वाटते। अगदी हॉटेलमध्ये जशी ग्रेव्ही असते त्या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे। आता यामध्ये आपण कसुरी मेथी हाताने चोळून घालूयात। कसुरी मेथी यावर घातली की मिक्स करून घेऊयात। आता यामध्ये मी अजून थोडेसे गरम पाणी घालणार आहे आणि यावर झाकण ठेवून जवळपास 7 ते 8 मिनिटं या ग्रेव्हीला शिजून देणार आहे। तर 7 ते 8 मिनिटं झालेले आहे। ग्रेव्ही तुम्ही पाहू शकता छान त्याला उकळी सुटलेली आहे। आता या स्टेजला आपल्याला जे आपण तळून घेतलेले पनीर आणि काजू होते ते घालूयात आणि या ग्रेव्हीसोबत काजू पनीरला मिक्स करून घेऊयात आणि परत एकदा 5 मिनिटासाठी मंद आचेवर याला मी झाकण ठेवले होते। तुम्ही पाहू शकता इथे आपली काजू पनीरची भाजी सुद्धा तयार झालेली आहे। वर छान तेल सुटले होते। यावर मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे। कोथिंबीर या ग्रेव्हीमध्ये मिक्स करूयात। आता सगळ्यात शेवटी या काजू पनीर मसाल्याला रिचनेस देते ती म्हणजे फ्रेश क्रीम। तर तुम्ही मार्केटमधून फ्रेश क्रीम सुद्धा विकत आणून घालू शकता किंवा दुधाची साय सुद्धा घालू शकता। मी इथे पनीरची क्रीम तयार केली आणि ती वापरलेली आहे। तर चला आता बटाट्याची भाजी झाली, काजू पनीर मसाला झाला। आता आपण अळूच्या पानांपासून भजी तयार करूयात। त्यासाठी अळूची पानं मी स्वच्छ धुतली, पुसली आणि त्याच्या कडा चेपून घेतल्या आणि नंतर त्याचे असे चौकोनी तुकडे केले। आता आपण या अळूच्या पानांची भजी करण्यासाठीचं बॅटर तयार करूयात। त्यासाठी एका भांड्यामध्ये आपण अर्धा कप बेसन पीठ घेतलेले आहे आणि 1/4 कप आपण इथे तांदळाचे पीठ घेतलेले आहे। 1 चमचा हातावर चोळून आपल्याला यामध्ये ओवा घालायचा आहे। 1 चमचा हिरव्या मिरचीचे वाटण घालायचे आहे। बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात। चवीनुसार मीठ घालूयात। अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालूयात आणि हे सगळे जे जिन्नस आहेत ते एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। नंतर यामध्ये गुठळ्या न होऊ देता थोडे थोडे पाणी घालून याचे बॅटर तयार करून घेऊयात। तर हे बॅटर तयार करण्यासाठी जवळपास अर्धा कप एवढे पाणी लागलेले आहे।
तर अशा पद्धतीने अळूच्या पानांची भजी तयार करण्यासाठीचे बॅटर तयार झाले आहे. थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आणि तुम्ही इथे पाहू शकता, सुरुवातीला आपण पुरीसाठीचे पीठ भिजवले होते ते छान भिजलेले आहे. हाताला तेल लावून ते मी थोडेसे मळून घेतले आणि आता लिंबा एवढा गोळा घेऊन याची पुरी लाटायची आहे. पुरी आपल्याला थोडीशी थिक ठेवायची आहे, पातळ करायची नाही, म्हणजे पुऱ्या छान फुलतात. तेल गरम झालेले आहे आणि यामध्ये पुरी सोडलेली आहे. तुम्ही पाहू शकता पुरी किती छान टम्म फुगलेली आहे. यामध्ये आपण साखर घातली होती पीठ भिजवताना, म्हणून याचा कलरसुद्धा छान येतो. आता जे अळूच्या पानांच्या भजीसाठी बॅटर तयार केले होते त्यामध्ये मी चिमूटभर बेकिंग सोडा घातलेला आहे. त्यावर लिंबू पिळलेले आहे आणि मिक्स करून घेतलेले आहे. आता या बॅटरमध्ये अळूच्या पानांचे जे तुकडे केले होते ते चौकोनी तुकडे पुरी तळून राहिलेल्या तेलामध्ये आपण भजी सोडूयात आणि अळूच्या पानांची भजी तयार करूयात. तर छान क्रिस्पी आणि टेस्टी अशी ही अळूच्या पानांची भजी बनवून तयार होते. तर ह्या भजीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान फुललेले आहेत. आता भजी तयार झाले, पुरी तयार झाली, बटाट्याची भाजी झाली, काजू पनीर मसाला झाला. तर कोशिंबीर तयार करूयात. त्यासाठी काकडी छान बारीक चिरून घेतली, टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घातली, लिंबू पिळलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचे आहे, थोडेसे लाल तिखट घालायचे आहे, मिक्स करायचे आहे आणि इथे आपली तयार झाली काकडीची कोशिंबीर. तर इथे तयार होते आपली राखी पौर्णिमा स्पेशल व्हेज थाळी.